Here, while discussing the immune response, here in case of vertebrate body, there are mainly two types of immune response. One is called as primary immune response, and secondary immune response. Now, before going in detail about the primary and secondary immune response, we must know what is the mechanism behind the immune response. What is the immune response? What happens when antigen enters into the body? Now, all of you are well known about the antigen. As we studied the antigen, antigen is any foreign substance. It may be any bacteria, it may be any virus, it may be the product of that bacteria, toxin, it may be any chemical drug, it may be plant material like pollen grain, or it may be any dust, it may be blood from other body. So any foreign material when enters into the body, but how this body develops the immune response? Here our immunity consists of major two types of the cell. One is B cell and another is T cell. Ha response apan eka lecture la he mechanism baghitle tari mi thodas repeat karte tashi aplyala ha varcha karnar nahi primary and secondary immune response. So when antigen enters into the body, body has two types of the cell, lymphocytes. These are the lymphocytes. These lymphocytes are present in blood as well as they are present in the tissue fluids, as well as they are present in different intracellular spaces also. Here they are present in different tissues. Now these B and T lymphocytes carry certain receptors, and in last lecture we studied that these receptors are nothing but the IgD antibodies. So such receptors are there. These are the receptors which are different for different antigen. When antigen is triangular, these are the symbols used. Suppose antigen is triangular, then it will get attached on such a triangular receptor. Suppose antigen is circular, it will get attached to the circular receptor. So when antigen enters, it was presented to the B lymphocyte. Especially it was presented to the B lymphocyte in major case. In 95% cases, antigen was given to the, or antigen was attracted towards the B lymphocyte. It get attached on the specific receptor, specific surface receptor of the B lymphocyte. This is called as presentation of antigen. Yes. So this is the first step, presentation of antigen to the B lymphocyte. After the attachment of antigen, yes, on the B lymphocyte, what happens? This B lymphocyte gets sensitized. So it is the sensitization of B lymphocyte. This is the second step. Presentation was followed by sensitization of the B lymphocyte. After sensitization, now your B cell get activated. This sensitization is nothing but activation of the B cell due to the binding of antigen on the surface receptor. After the sensitization, immediately that B lymphocyte get proliferate. Proliferation means immediately it get multiply into population of two types of the cell. One type of the cell are called as B, these are all are B cell, but they are called as plasma blast cell. So there is formation of population of plasma blast cell. The cells in the this population are the B lymphocyte carrying only that particular receptor which is specific for the that particular antigen. Suppose here antigen is circular, then the receptor is having that circular shape. So population of B lymphocyte is called as plasma blast cell form. There is formation of another cell population, and that another cell population is called as memory cell. These memory cells also carries the same receptor. Here is the memory cell. So after the proliferation, this step is called as proliferation. Proliferation is the division of sensitized B cell into population of B lymphocytes, which is called as one population is plasma blast cell and another is memory cells. After the proliferation, immediately this cell, produces large amount of that specific type of the antibodies. So these antibodies will form. To develop such a response, body will take 2 to 3 days. After the stimulation, after the entry of antigen, where antigen stimulate the body, it was presented to the B cell gets sensitized.
After sensitization, plasma blast cell will form. It will produce antibody, and that will take the about 2 to 3 days will be required for developing such a response. After formation of, meanwhile, एवढ्या वेळात काय होत असेल तर अँटीजिन हिअर वॉज प्रॉलिफरेटिंग अँटीजिन वॉज मल्टीप्लाइंग इथे अँटीजिन काही शांत बसणार नाही इट विल मल्टीप्लाय सो आफ्टर 2 to 3 days व्हॉट हॅपन्स दिस पॉप्युलेशन ऑफ द अँटीबॉडीज फॉर्म दीज आर द अँटीबॉडीज सो दिस पॉप्युलेशन ऑफ अँटीबॉडीज फॉर्म विल रिएक्ट विथ युअर अँटीजिन अँड डिस्ट्रॉय द अँटीजिन सो दिस इज द इम्युन रिस्पॉन्स प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स वेन अँटीजिन फर्स्टली एंटर्स इन टू द बॉडी when there is any type of the first infection body madhe jeva ekada pahilas infection hot asel first time body ekada antigen ne infect asel tar body develops such a response it is called as humoral immune response or it is called as antibody mediated immune response now what happens here what is the role of memory cell and memory cell cha kaam kay here plasma blast cell produces antibody and that antibodies are used to destroy the antigen itha teen cases hotat Suppose body is sufficiently normal or healthy, then antibody production is such sufficient antibodies will form and that will destroy all antigen. But in case of malnutrition or if body is not well nourished or if body is weak body, in that case antibody formed are very low, kami antibody tayar hotat and that will not destroy all antigen. And in such case body suffers from the disease. Asha case madhe matra disease hoto. तर तुम्हाला एक तर नॉर्मल राहील अँटीबॉडी प्रोडक्शन नंतर बॉडी किंवा डिसीज होईल दॅट डिपेंड्स अपॉन युअर बॉडी पॉवर ऑफ द बॉडी नाऊ हिअर वी आर डिस्कसिंग द मेमरी सेल या मेमरी सेलचं काम काय तर ॲज आय टोल्ड दिस फर्स्ट रिस्पॉन्स फॉर्मेशन ऑफ अँटीबॉडी बाय प्लाझ्मा ब्लास्ट सेल ऑकर्स इन प्रायमरी स्टिम्युलस ऑफ द अँटीजिन अँटीजिन एखादा पहिल्यांदाच तुमच्या बॉडीमध्ये गेला इन दॅट केस बॉडी डेव्हलप सच रिस्पॉन्स बट व्हॉट हॅपन्स If same antigen subsequently inject same body, त्याच बॉडीमध्ये तोच अँटीजिन जर परत आला फॉर एक्झाम्पल सपोज युअर बॉडी वॉज इन्फेक्टेड फर्स्टली बाय साल्मोनेला टायफी साल्मोनेला टायफीने पहिल्यांदाच इन्फेक्ट झाली तर बॉडी विल डेव्हलप सच रिस्पॉन्स अँटीबॉडीज विल फॉर्म अँड अँटीबॉडीज डिस्ट्रॉय दॅट अँटीजिन जर वीक असेल बॉडी तर अँटीजिन सगळे डिस्ट्रॉय होणार नाहीत आणि डिसीज होईल नॉर्मल बॉडी असेल तर तुम्हाला कळणार पण नाही इन्फेक्शन झालेलं antibody production will and antigen destroy it but if same body after 1 month or after 2 month if same body in same antigen salmonella type parat eka mahinyane tumcha body madhe ala same antigen if inject same body it is called as second stimulus yala mhanaycha second stimulus primary stimulus is the first infection secondary stimulus is the second infection by same antigen in this case antigen is salmonella typhi so when antigen enters during the second time here all this process not occur he sagla hot nahi presentation hot nahi sensitization hot nahi proliferation hot nahi instead of that your body has memory cell pehla response madhe ja tayar kelela memory cells are this role of memory cell they remain in the cell for a prolonged period for years together these memory cells will remain and they stores the memory about the antigen ha antigen kasa ahe kay ahe to jar parat ala tar kay karayche he sagla tumcha memory cell madhe store kele so during the second attack of the same antigen immediately memory cell will produce the antibody mate he sagla hot nahi second immune response madhe suppose this is a second immune response हा दुसऱ्या वेळचा अँटीजिन असं कन्सिडर करा तोच अँटीजिन आहे तर हे सगळं होत नाही दिस सेकंड स्टिम्युलस ऑफ द अँटीजिन डायरेक्टली स्टिम्युलेट युअर डायरेक्टली गेट अटॅच ऑन द मेमरी सेल डायरेक्ट त्या मेमरी सेलवर अटॅच होतील अँड मेमरी सेल इमिजिएटली प्रोड्यूस अँटीबॉडी अँड दॅट रिक्वायर्स व्हेरी शॉर्ट टाइम विद इन फ्यू आवर्स ऑर विद इन वन डे ऑर लेस दॅन वन डे इज रिक्वायर्ड लेस दॅन अ डे इज रिक्वायर्ड less than a day is required to produce antibody during the second attack pehla attack cha vela sadharan tumhala 2 te 3 divas lagtat to develop the antibodies during the first attack body will produce this memory cell and once you have memory cell ekda body tumchi infect zali hai sensitization zale proliferation zale antibody production zale and tya vela tumcha body madhe memory cells tayar zalele so during second attack
immediately this memory cell produce will attach to the memory cell, and the memory cell immediately produce the antibodies. So that is called as secondary immune response. Secondary immune response हा पहिला जो होता 2-3 लागणारा, इट इज युअर प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स. आणि हा जो दुसरा आहे तो सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स. हा कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्या. प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स तुम्ही वॅक्सिनेशन घेता लहानपणी अगदी जन्मला जमले, फॉर एक्झाम्पल BCG बॅसिलस कामेट ग्युरिन. चॅटमध्ये ऐकायला येस लिहा, चॅटमध्ये ऐकायला तर येस लिहा. तुमचे ऑडिओ बंद कर. ऑडिओ कोणीतरी चालू ठेवलाय बघा. आणि चॅट बॉक्स मध्ये कळत असेल तर येस म्हणा. फॉर एक्झाम्पल वी विल टेक द एक्झाम्पल ऑफ BCG. कुणाचं चालू आहे बघा, ऑडिओ कुणाचं चालू आहे, कोण आहे चालू आहे ते. सो एज वी टेक द एक्झाम्पल ऑफ BCG चं एक्झाम्पल घेऊया. व्हॉट हॅपन्स, BCG वॅक्सिन कशाचं आहे माहितीये ना, इट वॉज युज्ड अगेन्स्ट द टीबी. ट्युबरकलचं वॅक्सिन आहे. BCG लॉंग फॉर्म काय आहे, BCG इज बॅसिलस कामेट ग्युरिन. दीज आर द persons, Comet Gurin is the person who developed this vaccine, and that's why named after the inventor, that is Bacillus Comet Gurin, and it stands for BCG. It was taken against the tuberculosis bacteria. Hech example gya. So at the early stage of life, agde janmala jamna 2 divsat tumhala he vaccine dile jato. He vaccine ka hai, that this vaccine consists of live TB bacilli, live TB che bacteria ahet, which are attenuated. कसे थे अटेन्युएटेड. आता हा वॅक्सिन हा टॉपिक आपला ओमिट केलाय, म्हणजे रिड्यूस केलाय, त्यामुळे ह्या वर्षी नाहीये. पण तुम्हाला वॅक्सिन पण स्टडी करायला मिळालं असतं. वॅक्सिन म्हणजे काय असतं, काय नेचर असतं वॅक्सिनचं. बॅड लक आहे तुमचं, बराच सिलेबस तुमचा कट केलाय, त्यामुळे बऱ्याच चांगल्या गोष्टी तुम्ही वाचून समजून घ्यायला लागणार आहेत किंवा नंतर आहेत हे परत. नाव दिस बॅसिलस हा जेव्हा दिला जातो बॉडीमध्ये तो तुमचा पहिला अटक असतो. लहान बाळाला 1-3-4 दिवसात हे वॅक्सिन दिलं जातं, टीबी वॅक्सिन, BCG वॅक्सिन. त्यावेळेला काय होतं तर हे पहिलं इंजेक्शन आहे, फर्स्ट आहे. समजा हा टीबीचा व्हायरस आहे तर टीबीचा बॅक्टेरिया आहे तर पहिल्यांदा तो एंटर केला जाईल. पहिल्या 2-3 दिवसात देतात म्हणजे पहिलं एक्सपोजर आहे बॉडीचं. त्यावेळेला बॉडी काय करते, हे सगळं करते. आता जे डिस्कस केलं आपण, प्रेझेंटेशन होतं, सेन्सिटायझेशन होतं, प्लाझ्मा ब्लास्ट सेल तयार होतात, मेमरी सेल तयार होतात, अँटीबॉडी तयार होतात, आणि आलेले टीबी बॅसिलाय काय करतात, किल केले जातात. दॅट इज युअर प्रायमरी रिस्पॉन्स. त्यामुळे BCG लहान बाळाला दिल्यानंतर 1-3 दिवसात जिथं आपण इंजेक्शन घेतो तिथं डॉक्टर सांगतात की तिथं तुम्हाला काही जखम होते का बाबा छोटीशी, ती जर जखम झाली तर दॅट वॅक्सिनेशन इज सक्सेसफुल, आणि काहीच जर झालं नाही तर तुम्हाला परत घ्यायला लागतं. याचा अर्थ काय तर तिथं बॉडी रिॲक्ट होते. आणि आत्ता आपण जो डिस्कस केला, दिस इज द प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स. तिथं प्रेझेंटेशन होतं त्या बॅसिलसचं, टीबी बॅसिलचं. सेन्सिटायझेशन होतं बी सेलला, प्रॉलिफरेशन होतं, अँटीबॉडी तयार होतात, आणि आलेल्या बॅक्टेरिया किल केले जातात. पण सगळ्यात महत्वाचं होतं ते काय तर फॉर्मेशन ऑफ मेमरी सेल. वॅक्सिनेशनमध्ये हे महत्वाचं आहे, मेमरी सेल्स विल फॉर्म. आणि ह्या मेमरी सेल लाईफ लॉंग तुमच्या बॉडीमध्ये राहतात. दे स्टोअर्स द इन्फॉर्मेशन अबाउट दिस बॅक्टेरिया. हा टीबी बॅक्टेरिया कसा आहे याची सगळी इन्फॉर्मेशन ह्या पहिल्या वॅक्सिनेशन मध्ये, पहिल्या स्टिम्युलस मध्ये स्टोअर केलेली असते. सो ड्युरिंग लाईफ टाईम, मग नंतर त्या भविष्यात आपण कितीदा तरी टीबीच्या बॅक्टेरियाने इन्फेक्ट होतो. पण आपल्या बॉडीमध्ये टीबीच्या मेमरी सेल्स आहेत पहिल्या वॅक्सिनेशन मध्ये मिळालेल्या. दॅट ड्युरिंग द सेकंड इम्युन रिस्पॉन्स जर तुम्हाला परत इन्फेक्शन झालं, ते लहान बाळाला इंजेक्शन दिलं आणि समजा टीबीचं खरंच इन्फेक्शन त्याला नंतर झालं आणि होतं, पहिलं वॅक्सिनेशन झालं, सक्सेसफुल झालं आणि काही महिन्यांनी टीबीचे बॅक्टेरिया त्याच्या बॉडीमध्ये गेले, तर हा सेकंड स्टिम्युलस असतो. सेकंड स्टिम्युलसच्या वेळेला काय होतं, ह्या मेमरी सेल क्विकली रिस्पॉन्स देतात, अँटीबॉडी तयार करतात, आणि तिथं मात्र खूप अँटीबॉडीज तयार होतात. इथं पहिल्या केसमध्ये अँटीबॉडी टायटर खूप कमी तयार होतं. अँटीबॉडी टायटर म्हणतात, टायटर म्हणजे अमाऊंट ऑफ ऍक्टिव्ह अँटीबॉडी इन द सिरम.
सीरम मध्ये ऍक्टिव्ह अँटीबॉडी किती आहे त्याला त्याचं टायटर म्हणतात. अँटीबॉडी लेवल म्हणायचं नाही, अँटीबॉडी अमाऊंट म्हणायचं नाही, अँटीबॉडीचं टायटर म्हणतात. फर्स्ट इम्युन रिस्पॉन्स मध्ये अँटीबॉडी टायटर हे लो राहतो, कमी अँटीबॉडी तयार करते बॉडी. पण ड्युरिंग द सेकंड स्टिम्युलस, ड्युरिंग द सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स, दीज मेमरी सेल विल प्रोड्यूस लार्ज अमाऊंट ऑफ अँटीबॉडी, व्हेरी हाय टायटर विल बी देअर. टायटर खूप जास्ती राहतं and that response is called as secondary immune response. So that is the in short mechanism about the primary and secondary immune response. Tar he mechanism kalla ki tumhala tyacha properties kaltil, what is primary immune response, what is secondary immune response. Pan tyacha adi ya page varcha sagla lakshat ala asel tar apan pudhe jauya properties of primary and secondary immune response. Mi parat ekda short madhe डिस्क्राइब करते. प्राइमरी इम्युन रिस्पॉन्स मध्ये व्हेन अँटीजिन एंटर्स, हा अँटीजिन जेव्हा एंटर होईल, इट वॉज प्रेझेंटेड टू द बी सेल, बी सेलचे सरफेस रिसेप्टर, बी सेलवर वेगवेगळे रिसेप्टर कॅरी केलेले असतात, त्याच्यावर जाऊन तो अटॅच होईल. आफ्टर प्रेझेंटेशन ऑफ अँटीजिन ऑन बी सेल सरफेस रिसेप्टर देर इज सेन्सिटायझेशन, सेन्सिटायझेशन होईल, बी सेल गेट सेन्सिटाइज, दिस सेन्सिटाइज बी सेल इमिजिएटली गेट प्रॉलिफरेट इन टू प्लाझ्मा ब्लास्ट सेल and memory cell, and this plasma blast cell will produce large amount of antibody, and that antibody kills the antigen. That is your primary immune response. It will take 3 to 4 days to appear these antibodies into the serum. Antibody disayala tumhala ek 2-3 divas lagtat ani tevda velanantar ma he antigen sage kill kele jatat. Antibody kay karto, antigen shi react hoto आणि वेगवेगळ्या मेकॅनिझमनी अँटीजेन बॉडीमधून डिस्ट्रॉय केला जातो. दिस इज युअर प्रायमरी रिस्पॉन्स. नाऊ व्हॉट इज द सेकंड रिस्पॉन्स? ड्युरिंग द सेकंड अटॅक, हा आपण जो सेकंड अटॅक म्हणतो, इन केस ऑफ प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स देअर इज फॉर्मेशन ऑफ सच मेमरी सेल, ह्या मेमरी सेल्स तयार झाल्यात, विच विल स्टोअर्स मेमरी अबाउट द दॅट अँटीजिन, ह्या अँटीजिनची मेमरी त्यांनी स्टोअर केली आहे. सो ड्युरिंग द सेकंड अटॅक this second attack antigens directly get attached to the memory cell. ha direct jaun kunala attach hotil? Memory cell la attach hotil, and memory cell immediately produce the antibodies. that antibody ha memory cell immediately produce kartil, and that will kill the second antigens in the second stimulus. here this response is very quick. ha response matra tumhala eka divsacha aat milto, quick response hai. ha response tumhala slow milto, बरोबर आहे? कारण ह्याला 2 ते 3 दिवस लागतात. पहिलं स्टिम्युलस आहे. सेकंड इम्युन रिस्पॉन्स मध्ये मेमरी सेल्स रेडी असल्यामुळे क्विक रिस्पॉन्स मिळतो. सो दॅट इज द कन्सेप्ट ऑफ प्रायमरी अँड सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स. नाऊ लेट अस सी विच आर द प्रॉपर्टीज. आता तुम्हाला प्रॉपर्टीज पटापट कळतील. आपण पेज चेंज करूया एक मिनिट. सो मी एक हे करूया, आपण डिफरन्शिएट करत जाऊया प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स अँड सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स. आता तुमच्या लक्षात येईल, आपण कोविडचे 2 वॅक्सिन घ्या म्हणतात ते. 2 वॅक्सिन का घ्यायचे? तर पहिलं जे वॅक्सिन असेल इट विल गिव्ह द प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स, बरोबर आहे? प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स देईल, आणि प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स मध्ये अँटीजेन अँटीबॉडी तयार होतील, लो टायटर मध्ये आलेला अँटीजेन किल करतील. आणि सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स मध्ये मात्र तो रिस्पॉन्स क्विक असेल, तो रिस्पॉन्स लार्ज असेल. सो दॅट इज द सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स. नाऊ इन केस ऑफ प्रायमरी प्रॉपर्टीज बघूया आपण. प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स ऍज आय टोल्ड इट इज स्लो, याला 2 ते 3 दिवस लागेल. कारण याच्या तुम्हाला देअर इन प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स देअर इज प्रेझेंटेशन, प्रॉलिफरेशन, हे सगळं होणार आहे. त्यामुळे स्लो स्लगिश असेल, बरोबर आहे? स्लगिश म्हणजे सावकाश मिळेल, 3-4 दिवस जातील तुम्हाला रिस्पॉन्स मिळायला. इथं मात्र काय होईल, सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स हा नेहमी कसा असतो, इट इज व्हेरी क्विक. कारण ह्याच्यात डायरेक्ट मेमरी सेल ऍक्टिवेट होणार आहेत. इथं तुमच्या प्रॉलिफरेशन, प्रेझेंटेशन, सेन्सिटायझेशन हे काही होत नाही. अँटीजेन जातो तो डायरेक्ट मेमरी सेलला अटॅच होतो. सो इट इज क्विक अँड क्विक अँड प्रॉम्प्ट, आपण प्रॉम्प्ट म्हणून. सो दॅट इज द फर्स्ट डिफरन्स. सेकंड डिफरन्स इज प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स डेव्हलप इन द बॉडी ड्यू टू प्रायमरी स्टिम्युलस ऑफ अँटीबॉडी. प्रायमरी स्टिम्युलस म्हणजे पहिल्यांदाच एखादा अँटीजेन गेला. आता तुम्हाला आणखीन एक एक्झाम्पल सांगते मी. गावाकडे म्हटलं जातं की आपल्याला गालगुंड किंवा कांजण्या एकदा झालेलं बरं असतं,
एकदा कांजण्या झाल्या, एकदा गालगुंड येऊन गेली, कावीळ एकदा येऊन गोवर एकदा येऊन गेला की परत आयुष्यात येत नाही. असं का होतं? तर जेव्हा पहिलं इन्फेक्शन होतं ह्या मिझल्स, मिझल्स म्हणजे कांजण्या, मम्स म्हणजे गालगुंड, तर ह्या मिझल्स मम्सचं पहिलं जेव्हा इन्फेक्शन होतं तेव्हा बॉडी काय करते, आपली ही मीटिंग एक 5 मिनिटात संपणार आहे बरं का, मी मीटिंग संपली तरी दुसरी लिंक एक 5 मिनिटात जनरेट करणार आहे आणि आपण आहे हे लेक्चर कंटिन्यू करणार आहे. येस चॅटबॉक्समध्ये येस और नो म्हणा आणि एक 5 मिनिटात मी नवीन लिंक ओपन करून तुम्हाला पाठवणार आहे. टाईम आपला 10 मिनिटाचं राहिलाय, असं कंटिन्यू करूया. पण जरी मीटिंग संपली तरी ग्रुपवरून दुसरी लिंक हे कर, दुसरी लिंक पाठवते एक 5 मिनिटात त्याला जॉईन व्हा. ठीक आहे. तर प्रायमरी स्टिम्युलस म्हणजे काय? तर फर्स्ट एंट्री ऑफ एनी पॅथोजन. मग तो मिझल्स मम्स आता सांगितलं, कांजण्या गोवर, याच्यात पहिल्यांदा इन्फेक्शन झालं तर तो प्रायमरी स्टिम्युलस असतो. बॉडी डिसीज होते, बॉडीकडे मेमरी सेल्स तयार होतात आणि त्या मेमरी सेल लाईफ लॉंग राहतात. त्यामुळे भविष्यात कधी पण तुम्हाला गोवर कांजण्याचं इन्फेक्शन झालं तर त्या सेकंड इन्फेक्शन असतं तो, त्याच्यामध्ये त्या मेमरी सेल काम करतात, फास्टली काम करतात, क्विकली काम करतात आणि त्यामुळे तुम्हाला परत ते इन्फेक्शन होत नाही. किंवा आपण हेच एक्झाम्पल वॅक्सिन मध्ये पण बघतो. आपण लहानपणी सगळे वॅक्सिन्स घेतले, बीसीजी आहे, टीबी आहे, तुमचं साल्मोनेलाचं वॅक्सिन आहे, डीपीटीचं आहे. तर ह्या सगळ्या वॅक्सिनेशन मध्ये तुम्हाला एक एकदा प्रायमरी स्टिम्युलस देऊन ठेवलेला आहे बॉडीला. त्यामुळे भविष्यात कधीही तुम्हाला इन्फेक्शन झालं तर ते सेकंड अटॅक असणार आहे, सेकंड स्टिम्युलस असणार आहे आणि तेव्हा बॉडी तुमची प्रोटेक्ट होते. त्यामुळे प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स हा प्रायमरी स्टिम्युलस मध्ये होतो. प्रायमरी स्टिम्युलस हा एखादं इन्फेक्शन असेल गोवर कांजण्यासारखं किंवा वॅक्सिन असेल आणि सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स हा सेकंड स्टिम्युलस ऑफ द सेम अँटीजिन, सेकंड स्टिम्युलस ऑफ द सेम अँटीजिन. तोच अँटीजिन सेकंड वेळेला, दुसऱ्या वेळेला आला तर ते सेकंड स्टिम्युलस समजलं जातं. देन थर्ड अँड व्हेरी इम्पॉर्टंट इज प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स प्रोड्युसेस, ह्याचा जो टाइम ड्युरेशन आहे, आता मी काल टाईप्स ऑफ अँटीबॉडी आपल्या ग्रुपवर टाकले, त्याच्यामध्ये पहिल्या दोन जे टाईप्स आहेत अँटीबॉडीचे ते कुठले आहेत, तर IgG आणि IgM. IgG आणि IgM यांचा हाफ लाईफ स्पॅन मी काल सांगितलेला, तुम्ही काल लेक्चर बघितलं असेल तर आठवा. IgG हा 23 डेज आहे आणि IgM हा मला वाटतं 5 डेज आहे, 5 to 8 डेज आहे. IgG अँटीबॉडीज ह्या 23 दिवस आपल्या बॉडीमध्ये, हाफ लाईफ पिरियड 23 दिवस आहे, त्याच्यापेक्षा जास्त डेज तुमच्या बॉडीमध्ये राहतात. IgMचा हाफ लाईफ पिरियड 5 डेज आहे, 5 to 8 डेज आहे. IgG ह्या लॉंग लिव्ड अँटीबॉडीज आहेत, IgM ह्या शॉर्ट लिव्ड अँटीबॉडीज आहेत. ह्याचा संदर्भ इथं का घेतला मी, तर आणखीन एक सांगायचं आहे. तर IgM मी काल डिस्कस करताना सांगितले की IgM आर द फर्स्ट अँटीबॉडी फॉर्म इन द बॉडी. आपल्या बॉडीमध्ये पहिल्या अँटीबॉडी, कुठलाही नवीन अँटीजन आला पहिल्यांदा की पहिल्या कुठल्या अँटीबॉडी तयार करते, IgM. बरोबर आहे, IgM. मग आता तुम्ही मला सांगा प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स मध्ये कुठल्या अँटीबॉडीज तयार होतात, तर इन द प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स IgM अँटीबॉडीज आर फॉर्म आणि इन सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स IgG अँटीबॉडीज आर फॉर्म. बरोबर आहे, IgM ह्या पहिल्या रिस्पॉन्समध्ये तयार होतात. जर पहिल्यांदा अँटीजिन आला, कुठलाही अँटीजिन पहिल्यांदा बॉडीमध्ये आला तुमचं, तर बॉडी तयार करते IgM तयार करते. आणि जर तोच अँटीबॉडी परत आला, आता कोविडच्या बाबतीत जर कोविडचं वॅक्सिन तुम्ही घेतलं किंवा तुम्हाला इन्फेक्शन झालं तर बॉडीने तुमच्या IgM तयार केलेले असणार आहेत. आणि जर सेकंड इंजेक्शन घेतलं असेल किंवा परत कोविड झालं तर IgG तयार होतील. आता मी आणखीन एक फरक सांगते, लगेच लक्षात येईल तुमच्या. प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स इज शॉर्ट लिव्ड. बघा काय लक्षात येते का ह्या इथल्या लॉजिकवरून. आणि सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स इज लॉंग लिव्ड. प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स खूप कमी काळासाठी राहतो, शॉर्ट लिव्ड आहे. सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स मात्र लॉंग लिव्ड आहे, खूप जास्त वेळासाठी राहतो हा रिस्पॉन्स. हे तर काय लक्षात येते, इथं काय म्हटलं आपण, IgM अँटीबॉडीज तयार होतात प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स मध्ये, ज्याचा हाफ लाईफ पिरियड. हाफ लाईफ पिरियड म्हणजे काय, दिट इज अ पिरियड. हे अँटीबॉडी काही कायम राहत नाहीत बॉडीमध्ये, एका ठराविक काळासाठी राहतात आणि नंतर त्या डिस्ट्रॉय होतात बॉडीमधून. मग IgM कधी डिस्ट्रॉय होतात, तर त्यांचा हाफ लाईफ पिरियड 5 to 8 दिवस आहे, त्याच्यानंतर हे अँटीबॉडी राहत नाही. आणि IgGचा हाफ लाईफ पिरियड आहे 23 डेज. मग ह्याच्यावरून लक्षात येईल तुमच्या, IgM प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स मध्ये तयार होतात ज्या शॉर्ट लिव्ड आहेत, त्या शॉर्ट लिव्ड असल्यामुळे इम्युन रिस्पॉन्स शॉर्ट लिव्ड राहतो. बरोबर आहे की नाही, IgM चा
हाफ लाइफ स्पॅनच कमी आहे, तेव्हा थोड्या वेळासाठी राहतात आणि तो इम्युन रिस्पॉन्स निघून जातो. तेव्हा प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स इज शॉर्ट लिव्ड आणि इन सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स अँटीबॉडीज फॉर्म आर आयजीजी. आयजीजी ह्या तुमच्या लॉंग लिव्ड अँटीबॉडीज आहेत, जास्त वेळ राहणारे अँटीबॉडीज आहेत. तेव्हा अल्टिमेटली रिस्पॉन्स पण कसा आहे, हाय रिस्पॉन्स आहे. मी एक ग्राफ काढते त्याच्यावर आणखीन लगेच लक्षात येईल. दोन्हीकडे काढते हा ग्राफ. हिअर दिस द अँटीबॉडी टायटल आणि सॉरी इथे डेज घेऊया आपण. डेज इंजेक्शन केल्यानंतरचे दिवस आणि हे अँटीबॉडी टायटल. अँटीबॉडी टायटल अँटीबॉडी टायटल मी सांगितले. अँटीबॉडी टायटल इज द अमाऊंट ऑफ अँटीबॉडी इन द सिरम. तुम्ही इथे इंजेक्शन घेतलं फर्स्ट डेला, तर प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स हा कायम तुमचा स्लो राहतो, हळूहळू वाढतो. त्याला एक तुम्हाला सॉरी त्याला एक थोडा लॅग पिरियड मिळतो, म्हणजे इंजेक्शन दिल्या दिल्या बॉडी अँटीबॉडी तयार करत नाही. तर पण नॉर्मली होतं कसं, हेल्दी बॉडीमध्ये तुम्ही आता कुठलंच इंजेक्शन नाही आहे, तुम्हाला कुठलंच इन्फेक्शन पण नाही आहे, तुम्ही हेल्दी आहात, तर तुमच्याकडे काही प्रिफॉर्म्ड अँटीबॉडी नावाचे अँटीबॉडीज कायम असतात. प्रिफॉर्म म्हणजे एक ठराविक अँटीबॉडी तयारच असतात बॉडीमध्ये, काही पण इन्फेक्शन असू दे नसू दे, व्हॅक्सिन असू दे नसू दे, बॉडीकडे कायम प्रिफॉर्म्ड म्हणायचं त्याला. कसल्या प्रिफॉर्म म्हणजे कायम सैन्य तयार ठेवते बॉडी, आणि त्या अँटीबॉडीचं टायटल इथं तुम्हाला दिसते. ही रेश दिसते ही प्रिफॉर्म अँटीबॉडी आहे, त्या इथेच राहतात. थोडंसं कमी होतं कारण आलेला अँटीबॉडी इथं इंजेक्ट केलाय तुम्ही, एक दिवस दोन दिवस हे तास आहेत, हे तासानंतर एक दोन तीन दिवस आहेत, इथं थोडंसं कमी होईल आणि परत ते थोडंसं वाढायला लागेल, हळूहळू वाढेल आणि लगेच खाली पण येईल. हे तुमचा प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स आहे. इथं अँटीबॉडी दिले, प्रिफॉर्म अँटीबॉडी इथं आहेत, त्या थोड्याशा वापरल्या जातील जोपर्यंत तुमची बॉडी अँटीबॉडी तयार करत नाही. बॉडीमध्ये प्रेझेंटेशन होईल, सेन्सिटायझेशन होईल, प्रॉलिफरेशन होईल, अँटीबॉडी तयार होतील आणि त्या अँटीबॉडी तयार झाल्या की लेवल तुम्हाला वाढलेली दिसेल. ही लेवल वाढेल आणि लगेच ती खाली पण येईल, कारण ह्या केसमध्ये आयजीएम तयार झालंय. 8 दिवसात तुमचा रिस्पॉन्स संपून जाईल, अँटीजेन पण संपतील, अँटीबॉडी पण संपतील. पण सेकंडमध्ये तसं होत नाही, सेकंडमध्ये हा लॅग पिरियड मिळत नाही, ह्याला लॅग पिरियड म्हणतात. ह्या लॅग पिरियडमध्ये बॉडी काय करतीये, प्रेझेंटेशन करतीये, प्रॉलिफरेशन करतीये, मेमरी सेल तयार करते, प्लाझ्मा सेल तयार करते आणि मग अँटीबॉडी प्रोडक्शन होते. आणि हा इथं तुमचा लॉक पिरियड मिळतो, एक्सपोनेन्शियल फेज. इथं प्लॅटू मिळतो तुम्हाला, प्लॅटू फेज, आणि परत त्या अँटीबॉडी जशा वापरतील तशा डिक्लाईन होईल. लक्षात येते, जसं ग्रोथचं आहे तसंच इथं पण आहे. इथं तसं होत नाही. सेकंडरी इम्युन रिस्पॉन्समध्ये एकदा तुम्हाला झालेलं आहे हे सगळं, मेमरी सेल्स आहेत तुमच्या, त्यामुळे जेव्हा अँटीजिन येईल तेव्हा इमिजिएटली बॉडी काय करेल, अँटीबॉडी तयार करेल, त्यामुळे अँटीबॉडीचे टायटल लगेच वाढलेले दिसेल आणि ते खूप खूप वाढेल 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 आणि जास्त वेळ राहील. लक्षात येतं फरक हा ग्राफ मधला. पहिल्या केसमध्ये वाढलं टायटल पण वेळ लागला त्याला आणि लगेच डिक्लाईन झालं. इथं मात्र इमिजिएटली वाढलं आणि ते वाढतच राहतं फॉर मोर डेज. त्यामुळे सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स हा लॉंग लिव्ड आहे, प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स शॉर्ट लिव्ड आहे. आणि कसं आहे, तर प्रायमरी इम्युन रिस्पॉन्स थोडा वीक मिळतो कारण अँटीबॉडी टायटल एवढंच मिळतं अँटीबॉडी. पण सेकंडरी इम्युन रिस्पॉन्स कसा असेल तुमचा, पॉवरफुल असेल. पॉवरफुल का, तर खूप जास्त अँटीबॉडीज बॉडी तयार करते. सो दॅट इज इन शॉर्ट अबाउट द इम्युन रिस्पॉन्स. तर हा कन्सेप्ट आहे इम्युन रिस्पॉन्सचा. ह्याच्यामध्ये फिल इन द ब्लँक्स बऱ्यापैकी विचारता येतात. प्रायमरी इम्युन रिस्पॉन्समध्ये अँटीबॉडीज कुठल्या, आय जी एम, सेकंडरीमध्ये कुठल्या, आय जी जी. तर लाईक दॅट वी कम्प्लीट दिस पॉईंट, प्रायमरी अँड सेकंडरी. ह्याच्यात लॅग फेज म्हणजे काय, लॅग फेज इज द फेज वेअर अँटीबॉडी अँटीजिन प्रेझेंटेशन होतं. लॉक फेज म्हणजे काय, तर सिंथेसिस ऑफ अँटीबॉडी. प्लॅटू म्हणजे काय, तर आता तयार झालेल्या अँटीबॉडी वापरते बॉडी. कशासाठी वापरते, तर अँटीजिनशी रिॲक्ट करते आणि एकदा ते अँटीजिनशी रिॲक्ट झाला तर वेगवेगळ्या पद्धतीने तो अँटीजिन डिस्ट्रॉय करणार आहे बॉडी. त्यामुळे जेवढ्या अँटीबॉडी तयार होतील तेवढ्या त्या वापरल्या जातात. त्यामुळे प्लॅटू येतो इथं. आणि एक वेळ अशी येते की सगळ्या अँटीबॉडी वापरल्या जातात, अँटीजिन्स पण डिस्ट्रॉय होतो आणि मग डिक्लाईन होतो. आणि सो दॅट इज द That is about the immune response. Recording.